मेरी बात का इतना बुरा मान लिया कि चले गए, पलट के भी नहीं देखा। कहाणी कसं बघणार होतो काका? मी फक्त तुम्हाला तेगुळ द्यायला आलो होतो आणि एक तिळाची वडी जास्त मागितली म्हणून तुम्ही मला ओरडला होतात. एक बार लौट के भी नहीं आए। कसा येणार मी? 10 वर्षापूर्वी झालेली ही गोष्ट माझ्या मनात इतकी घर करून बसली की मला वाटायचं या माणसाला गोड बोलायची ॲलर्जी आहे. कशा लोक जाऊन शिव्या खावा. कैसे सोच लिया तुमने ये? कैसे सोच लिया? कारण तुमची इमेज तशी होती काका. शेजारचे जोशी काका तर म्हणायचे, या माणसाकडे तेगुळ द्यायला जाल तेव्हा त्याला तेगुळ घ्या गोड बोला असं म्हणू नका. त्याला म्हणा तेगुळ घ्या आणि एकदा सरळ बोला. इन 10 सालों में हर दिन हर पल मैंने तुम्हें कितना याद किया। कारण सोसायटीत तुमचा ओरडा खायला कोण नव्हतं ना काका. माहिती आहे मला. कारण जगात सगळ्यात जास्त ओरडा मी तुमचाच खाल्लाय आणि मी तरी सुद्धा न चुकता दरवर्षी तुम्हाला तेगुळ द्यायला यायचो. बड़ों का गुस्सा बड़ों का प्यार होता है बेटे, उससे मैं कहीं भी बात को। असं नसतंय काका. असं नुसतं म्हणायचं आणि ओरडायचं राहू दे. तुमचा हात काय कमी लागायचा होय? कितीतरी तिळाच्या वड्या उठल्यात माझ्या गालावर. पण तुम्ही वाईट वाटून घेऊ नका काका. झालं ते झालं. यावर्षी मी पुन्हा एकदा तुम्हाला तेगुळ द्यायला आलोय. तेगुळ घ्या आणि एकदा गोड बोला काका.